तर आता आम्ही गेटवेला आलो आहे एंट्री घ्यायला, पण खूप मोठी लाईन आहे इकडे. हे बघा इकडून खूपच मोठी लाईन आहे आतमध्ये जाण्यासाठी. तर आता गेटवेच्या समोर आम्ही बसलो आहे. हे बघ समोरचा गेटवे आहे, आमच्या समोर गेटवे आहे आणि आम्ही इकडे आता खातो आहे आणि खाल्यानंतर आम्ही फिरणार आहोत. तोपर्यंत आधी यांना खूपच भूक लागली म्हणून आम्ही पहिला खाऊन घेतोय. काय खाते जिया? काय? स्ट्रॉबेरी. वा मजा आहे. अजून हे खात आहेत, अजून यांचं खाऊन नाही झालंय. भावीचं अजून पोट भरत नाही वाटतं. काय भावी, झालं पोट भरलं नाही अजून? किती खाणार? स्ट्रॉबेरी खाऊन झाली, आता काय खाते? काय आहे ते बघू. कॉर्न. बापरे, काय काय खात आहे? फिरायचं नाही का अजून? मग आल्यापासून नुसते खाते आहे. आम्ही आता इकडे ताज हॉटेलच्या इकडेच आहोत आणि आता यांचं खाऊन झाल्यानंतर आम्ही फिरणार आहोत. तोपर्यंत आता वाजले आहेत 6:30 वाजले. आता आम्ही गेटवेच्या समोर आहोत. इकडे ताज हॉटेल आहे, हे नवीन आहे आणि हे जुनं आहे. तर इकडे बाहेर आम्ही फिरतो आहे आता. खूपच मस्त आहे. संध्याकाळचं एकदम मस्त वाटतं इकडे आणि दुपारी आल्यानंतर खूप ऊन असतं. पण आता इकडे मस्त शांत आणि शांत नाही पण मस्त वाटतं इकडे आणि गार वारा सुटलाय आणि सर्वकडे क्रिसमसची रोषणाई आहे. इकडे ताज हॉटेल आहे समोर आम्ही आहोत आणि भावीची इच्छा झाली आहे की आम्ही तिकडे जेवायला जायचं आता. तर आम्ही आज आमचा शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आता आम्ही जेवायला जातो आहे. ही जेवणार, मी भांडी घासणार. आपण जाऊ शकतो का? आता आम्ही गेटवेच्या समोर आहोत. खूपच मस्त लाइटिंग केली आहे आणि खूपच मस्त वाटतं आणि क्रिसमस असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी आहे आणि त्याच्या खाली बरोबर आम्ही आता गेटच्या खाली उभे आहोत. आता एकदम पुढे जाऊन आम्ही आता शूटिंग करतोय. खूपच सुंदर असा आहे. भावी कसं वाटलं? खूपच गार हवा सुटली आहे आणि खूपच मस्त वाटतं. थोडी गर्दी आहे पण तरी पण खूप मस्त वाटतं. आता आम्ही गेटच्या समोर बरोबर उभे आहोत. खूपच सुंदर परिसर वाटतो इकडचा समोरचा. आता आम्ही बरोबर समोर उभे आहोत आणि समोरून आता हे ताज हॉटेल समोर एकदम ताज हॉटेल दिसत आहे आणि एकदम खूपच लाइटिंग केलेली आहे. क्रिसमस असल्यामुळे खूप रात्रीचा खूपच व्ह्यू भारी वाटतो आहे. दिवसाच्या आम्ही आलो होतो पण रात्रीचा आम्ही फर्स्ट टाइम आलो आहे आणि खरंच खूप भारी वाटतं आहे. हा, ती बोट चालली आहे आणि इकडे मोठ्या बोटी आहेत. ती मस्त होती छोटी बोट. हो, तुला बोटीमध्ये जायचं, जा बोटीमध्ये. हा जा ना, जम मार ना. आम्ही गेटवेच्या समोर उभे आहोत आणि इकडे बोटी पण आहेत आणि भावीला खूप इच्छा झाली आतमध्ये जायची. मगाशी त्याला ताज हॉटेलमध्ये जेवायला जायची इच्छा झाली, आता बोटीमध्ये जायची इच्छा झाली. त्याची इच्छा खूप मोठी आहे भावीची. हा
होय काय अभ्यास येतो काय करायला? येतो. 9चा टेबल बोल. 9चा 9 नशीब माझं येतं तुला. पाठ आहे. मला वाटलं विसरली की काय. टेबल कसे विसरला? हा विसरशील. 14चं बोल टेबल. 14चं टेबल बोल. हाँ मग झालं. भाई साहब अभी फोटो दिखा रहे 30 रुपीज में. किसका किसका फोटो है? हीरोइनी कौन है क्या? देख लो. अरे कौन पसंद आया तो शादी के लिए. चलो ठीक. डर गए बेचारे. अरे नाराज मत होना यार. ये यूट्यूब के लिए वीडियो बना रहा है. बोर झाला तो. बेचारा गेला तो. अंकल निकालो ना एक फोटो. अरे बुरा मान गए आप. हाँ मस्त फोटो निकालो. हमारा फैमिली फोटो है. चलो ठीक. स्वीट फैमिली का फोटो है. स्वीट आना चाहिए फोटो. आएगा ना. तो मुझे कैमरा दे दो. यस रेडी. हाथ नीचे कीजिए बेबी. हाँ रेडी. दादा. ओके. आग बंद हो गई क्या? नहीं है ना. एक नंबर आई फोटो. दोस्त आता हे बोलतात 1 नंबर फोटो आला. मी दाखवतो नंतर. थांबा एक दाखवतो ना. ये देखो. आता हे आमचेच नाही इकडे दिसत नाही. अरे 1 नंबर. कॅमेऱ्यात दिसत नाही पण 1 नंबर आला फोटो. संजय शाहू आमचे फोटो काढतात. कधी आलात तुम्ही तर संजय शाहू म्हणून विचारा. खूपच भारी फोटो काढतात. त्यांच्याकडेच फोटो काढा. हे दाखव. वेट येतोय फोटो येतो. वेट हा बघा फोटो माझ्या मोबाईल मध्ये तरी भारी येतो. आम्ही आता फिरून आलो. आता आम्ही बाहेर जातोय. एक्झिटला पण खूप तिकडे एक्झिट आहे आणि एक्झिटला पण खूपच गर्दी आहे. हे बघा आता आम्ही लाईन मध्ये आहे. बाहेर जाण्यासाठी लाईन आहे. आत येण्यासाठी आहेच. बाहेर जाण्यासाठी पण लाईन आहे. हे बघा बाहेर आलो. बाहेर पूर्ण हे बघा गर्दी किती आहे. बाहेर आल्यानंतर इकडे स्टॉल वगैरे आहेत खाण्याचे. गेटवे ऑफ इंडिया इकडे आहे आणि इकडे ताज हॉटेल आणि त्याच्यामध्ये आम्ही इकडे उभा आहोत. आता आतून बघून आलो. आता आम्ही बाहेरून बघतो. हे इकडे समुद्र बघतात आणि मागे ताज हॉटेल आहे. गरम झाला आम्हाला आणि आता बाहेर आलो. अक्षरशः एवढी गर्दी आहे ना शॉपिंगसाठी. खूपच गर्दी. आता बाहेर आल्यानंतर मस्तच वाटतं.
एकदम थंडगार वाटतं. आतमध्ये अक्षरशः गरम झाला. आम्ही खाल्लं खूपच जेवणी खाल्ली. आता आम्ही साधं जेवण मागवलं थाली, आम्ही साधं जेवण मागवलं. भाजी चपाती. कारण जियाला खूप भूक लागली आहे. आमच्या जिया वैतागली आहे, खूप भूक लागली आहे तिला. आणि भावीला तर सारखी भूकच लागत असते. होय ना. स्वीट फॅमिली आज आली आहे ओपन बस मध्ये आणि सर्व आमचंच राज्य आहे. आता आमची ओपन बस मरीन ड्राईव्हला आली आहे आणि मरीन ड्राईव्हच्या समोरून आमची बस जाते आणि इकडे भावीला थंडी लागली आहे. बस मधले सर्व बच्चे एनर्जेटिक आहेत आणि इकडे जिया. आता आम्ही सीएसटी स्टेशनला आलो आहे. काय आलं आता आमची गाडी हुतात्मा चौकाजवळ आली आहे.